जिल्ह्यात गुरुपौर्णिमेनिमित्त कणकवलीमधील भालचंद्र महाराज संस्थानच्या माध्यमातून गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला। सकाळी काकड आरती, त्यानंतर पाद्यपूजन तसंच सत्यनारायण महापूजा, दुपारी महाप्रसाद, सायंकाळी भजन आणि कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे। गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं कणकवली शहरवासी व भाविकांनी भालचंद्र महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी सकाळपासूनच मोठी गर्दी केली आहे। या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं सकाळी 5:30 वाजता काकड आरती होते, त्यानंतर समाधी पूजन होतं आणि त्यानंतर 7 ते 11 वाजेपर्यंत या ठिकाणी जे भक्तगण आहेत ते बाबांच्या पादुकावर पाद्यपूजा करतात आणि त्यानंतर जे दुपारी महाआरती होईल। महाआरतीनंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे। दुपारच्या सत्रामध्ये ते कणकवली तालुक्यातील प्रसिद्ध बुवांचे सुसरावी अशी भजनं सादर होतील आणि त्यानंतर रात्री त्या ठिकाणी 7 वाजता दुपारती होईल आणि रात्री ठीक 8 वाजता बाबांची दैनंदिन आरती होऊन आजचा कार्यक्रम संपला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।